नमस्कार मंडळी. मी स्मिता. आजचा विषय आहे आय फील प्राऊड ऑफ मायसेल्फ व्हेन आय डू सस्टेनेबल प्रॅक्टिसेस. माझं हे उत्तर नेहमीच असेल, सस्टेनेबल प्रॅक्टिसेस. म्हणजे काय आहे, आजच्या तारखेला लोकांना पैशाने विकत घेतलेलं स्टेटस, काय गोष्टींचं फार स्टेटस असतं. पण आम्हाला तसं नाहीच आहे. आमच्या दोघांची आवड साधी राहणी आणि पर्यावरणपूर्वक राहणी आहे. म्हणजे ते प्लॅस्टिक कमी करणं असू दे, पाणी कमी वापरणं असू दे, केमिकल फ्री जगणं असू दे, बरं का, किंवा अगदी बागेमधल्या प्रत्येक गोष्टीचा वापर करणं वेगवेगळ्या प्रकारे, की नारळाच्या हिराचे झाडू बनवण्यापासून बायो एन्झाईम बनवण्यापासून असे आम्ही खूप गोष्टी करतो. मी खरं सांगू का, सगळ्यात महत्त्वाचं आत्ता आहे ते पर्यावरण. हे जर लवकर कळलं तर बरं आहे ना.